अल्जेब्रा ऑफ वेक्टरमध्ये ॲडिशन ऑफ वेक्टर्स. ॲडिशन ऑफ वेक्टर्स. Let A bar and B bar are any two vectors, then resultant vector, then A bar plus B bar, then resultant vector A bar plus B bar is called A bar. Resultant vector A bar plus B bar is called addition of vectors A bar and B bar. Note, there are two laws of addition of vectors. There are two laws of addition of vector. First, parallelogram law. Law of addition of vector. Parallelogram law of addition of vector. We draw the parallelogram. A, B, C, D is a parallelogram. Now suppose the vector AB is represent small a bar and vector AD represent small b bar. Small b bar. Then the resultant vector. आता यासाठी एक सिंपल एक एक्झाम्पल पहा, एक सांगतो. आता समजा हा टेबल आहे, हा काय टेबल आहे. हा जो बॉक्स आहे समजा टेबल आहे आणि तो कसा आहे प्लेन सरफेसवरती आहे. टेबल आहे म्हणा किंवा दिवाण आहे समजा, आणि ह्या कॉर्नरचा आपण विचार करणार, या कॉर्नरचा विचार करणार, किंवा हे पॅरलोग्रामच आहे असं समजा. रेक्टँगल शेपमध्ये पॅरलोग्राम डिफाईन होतं. ठीक आहे. आता ह्या कॉर्नरचा आपण विचार करणार आहोत. त्या टेबलच्या किंवा दिवाणच्या ह्या कॉर्नरचा आपण विचार करणार आहोत. फोर्स ॲक्टिंग ऑन द वेक्टर ए, दिस लाईन रिप्रेझेंट वेक्टर ए and this line represent vector B. Now that this horizontal line represent vector A and this line represent vector B. Now they are adjacent side of this corner of the table, corner of the table. Now we force act on the direction of A, act on the direction of A, and force another force act on the direction of vector B at a time. At a time. जर असा जर फोर्स आपण दोन्ही लाईनला जर ॲक्ट केला, या बाजूनं बीला फोर्स ॲक्ट केला आणि या बाजूनं वेक्टर एला फोर्स ॲक्ट केला, तर काय होतोय पहा, हा टेबल ह्या कॉर्नरमध्ये म्हणजे ह्या कॉर्नरच्या डायगोनलमध्ये काय करते, पुढे सरकलं जातं. ॲक्च्युली जर टेबल जर घेऊन तुम्ही स्वतः प्रयोग करू शकता. सरफेसवरती प्लेन सरफेसवरती असा टेबल घ्या फरशीवरती, आणि तुम्ही एका कॉर्नर डिसाईड करा, त्या कॉर्नरच्या दोन्ही बाजूनं फोर्स ॲक्ट करा, तर काय दिसेल आपल्याला, हा टेबल जो आहे तो काय त्या डायगोनलच्या डायरेक्शनमध्ये पुढे सरकताना दिसेल. ॲट ए टाईम दोन्ही फोर्स दोन्ही ॲडजेसंट साईडला ॲट ए टाईम जर आपण जर फोर्स ॲक्ट केला तर तिसरा एक फोर्स ॲक्ट होतो. तो कुठं ॲक्ट होतो, त्या
कॉर्नरपासून जाणाऱ्या डायगोनलवरती फोर्स ॲक्ट होतो आणि त्या डायगोनलच्या डायरेक्शनमध्ये काय तो टेबल किंवा तो दिवाण पुढे सरकतो. मग हा जो काय रिझल्टंट फोर्स तयार झालेला आहे तो काय आहे, दोन्हीचं ॲडिशन आहे. वेक्टर ए आणि बीचं ॲडिशन आहे. म्हणून ह्याला काय म्हणलेलं आहे, पॅरलोग्राम लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर्स म्हटलेलं आहे. ठीक आहे, येतं लक्षात. हे डायगोनलवरती फोर्स कसा ॲक्ट झाला, आपण ॲक्च्युअली फोर्स कुठे ॲक्ट केलेला होता, वेक्टर ह्या कॉर्नरच्या ॲडजेसंट साईडवरती ॲक्ट केला होता. म्हणजे वेक्टर ए वरती आणि वेक्टर बी वरती ॲक्ट केला होता. पण तो रिझल्टंट फोर्स कुठे ॲक्ट झाला, ह्या डायगोनलवरती ॲक्ट झाला. आणि त्याचा परिणाम काय झाला, ते जे काही टेबल आहे किंवा जे काय रेक्टँगल शेपमध्ये किंवा दिवाण आहे ते काय त्या डायगोनलच्या डायरेक्शनमध्ये पुढे सरकले. ते पुढे सरकले. आणि हे जे काय रिझल्टंट फोर्स ॲक्ट झालेला आहे, ज्या कोणत्या डायरेक्शनमध्ये, ह्या डायगोनलच्या डायरेक्शनमध्ये ॲक्ट झालेला आहे, त्या डायरेक्टेड लाईनवरती जो काय व्हेक्टर डिपेंड होतो तो रिझल्टंट व्हेक्टर म्हणजेच काय असणार आहे, ॲडिशन ऑफ दी व्हेक्टर ए अँड बी असणार आहे. ॲडिशन ऑफ दी व्हेक्टर ए अँड बी असणार आहे. ठीक आहे, तर हा जो काय वेक्टर ड्रॉ होईल तो काय असेल, ए बार प्लस बी बार असेल. वेक्टर ए सी रिप्रेझेंट ए बार प्लस बी बार. ओके, सो addition of vector, parallelogram law of addition of vector define, let a bar and b bar be two vectors represent adjacent sides of parallelogram AB C D such that vector AB represent A bar and vector AD represent B bar. Then addition of vector A and B lies along the diagonal AC, diagonal side AC. So therefore vector AC define vector AB plus vector AD, that define A bar plus B bar. That is parallelogram law of addition of vector. Parallelogram law of addition of vectors. Now secondly, triangle law of addition of two vectors. Triangle law of addition of two vectors. Note that suppose they
ABC. ABC is a triangle. ABC is a triangle, and vector AB represent small a bar and vector BC represent small b bar. Small b bar. Now triangle law is defined. Triangle law of addition of vector AB, its initial point A and terminal point B, and vector BC, whose terminal point of vector AB is initial point of vector BC. Then the resultant vector, addition of vector A plus B, addition of two vectors, is also a vector and is along the line AC, along the side AC, third side of triangle AC. Okay. Yes, this can be only defined two adjacent sides of a triangle whose two adjacent sides of triangle, they are the one corner point represent the terminal point of the vector and initial point of the another vector. Then sum of the vector represent the third side of the triangle. So define it. Let A bar and B bar be two vectors then consider the triangle two vectors, then consider the triangle ABC such that vector sideway AB represent vector A bar and BC represent vector B bar. Now then the addition of vector A bar plus B bar lies along third side, the third side AC of triangle ABC. लक्षात घ्या, ट्रायंगल लॉ डिफाइन होण्यासाठी ज्या दोन वेक्टरचा तीन साइड असणार ट्रायंगल म्हणल्यानंतर आणि दोन जे काय ॲडजेसंट कोणतेही दोन ॲडजेसंट साइड्स वरचे जे काय वेक्टर्स आहेत त्या दोन वेक्टरचा ॲडिशन हा काय असेल थर्ड साइड रिप्रेझेंट करेल. तो कशा कोण्या पद्धतीमध्ये जे काय दोन वेक्टरचे ॲडिशन थर्ड साइड रिप्रेझेंट करणार आहे त्याचा टर्मिनल पॉइंट पहिल्या वेक्टरचा टर्मिनल पॉइंट हा काय असेल दुसऱ्या वेक्टरचा इनिशियल पॉइंट असेल. ठीक आहे, इनिशियल पॉइंट असेल. जर आता इथं जर आपण असं जर म्हटलं काय
वेक्टर ए बी सी रिप्रेझेंट झालेलं आहे आणि हे वेक्टर ए आहे आणि वेक्टर बी आहे, वेक्टर बी आहे किंवा ह्याला वेक्टर ए म्हटलं आणि वेक्टर हे बी सी आहे. वेक्टर ए बी काय रिप्रेझेंट झालेलं आहे, ए बार रिप्रेझेंट झालेलं आहे. वेक्टर बी सी काय रिप्रेझेंट झालेलं आहे, समजा इथं बी बार रिप्रेझेंट झालेलं आहे. तर वेक्टर नोट ॲट ए सी, here vector AC represent small a bar and BC represent small b bar. Now here not define vector AB as a bar plus b bar. Since AB is third side, vector small a and small b are represented two adjacent sides of the triangle. But here note that vector A whose terminal point is C but and initial point is A, and vector B has initial point A and terminal point C. Initial point B, terminal point C आहे. ट्रायंगल लॉ डिफाइन होण्यासाठी ज्या दोन वेक्टरचा आपण ॲडिशन हे दुसरी थर्ड साइड रिप्रेझेंट करणार आहोत ट्रायंगलची, त्यासाठी पहिल्या वेक्टरचा टर्मिनल पॉईंट हा काय असला पाहिजे, दुसऱ्या वेक्टरचा इनिशियल पॉईंट रिप्रेझेंट होत असेल तरच ट्रायंगल लॉ ऑफ ॲडिशन प्रमाणे हा थर्ड साइड तिसरी बाजू ही काय असेल, सम ऑफ दी और ॲडिशन ऑफ दी वेक्टर्स असेल. इथं हे डिफाइन होईल का, ए वेक्टर ए बी रिप्रेझेंट ए बार प्लस बी बार, नाही का, कारण इथं वेक्टर ए चा टर्मिनल पॉईंट सी आहे परंतु वेक्टर बी चा इनिशियल पॉईंट सी इथं रिप्रेझेंट झालेला नाही, तर तो काय आहे, सी हा इथं टर्मिनल पॉईंट आहे. म्हणून इथं ए बार प्लस बी बार रिप्रेझेंट दी वेक्टर ए बी नॉट डिफाइन. Triangle law of addition of vector. Now next, subtraction of vectors. Not that. इथे काय लिहू शकतो ह्या फिगर प्रमाणे, वेक्टर ए सी रिप्रेझेंट वेक्टर ए बी प्लस वेक्टर बी सी, वेक्टर ए बी प्लस वेक्टर बी सी. म्हणजेच बघा थर्ड साइड जी काय रिप्रेझेंट होत आहे ते अशा दोन वेक्टरची आहे की त्याचा एका वेक्टरचा टर्मिनल पॉईंट हा दुसऱ्या वेक्टरचा काय आहे, इनिशियल पॉईंट आहे. तेव्हाच हे काय ॲडिशन ऑफ वेक्टर डिफाइन आहे, अदरवाइज नॉट डिफाइन. दॅट डिफाइन ए बार प्लस बी बार, बट इन दिस केस ए बी नॉट डिफाइन, ए बी not defined, yes, AB not defined, AC plus BC, AC plus BC. हां, इथं जर CB असलं असतं तर डिफाईन झालं असतं, पण तो वेक्टर ए BC काय डिफाईन झालेला आहे, डायरेक्शन फ्रॉम B टू C डिफाईन आहे किंवा रिप्रेझेंट. ठीक आहे. Triangle law of addition of vector. Now, subtraction of two vectors. Subtraction of two vectors. The subtraction of two vectors साठी आपण triangle law of addition of vectors आपण काय इथे उपयोग करणार आहोत. Triangle law of addition of vector. समजा हा ए बी आणि सी, वेक्टर ए आहे, हा वेक्टर बी आहे आणि हा वेक्टर काय असेल, ए प्लस बी असेल. सेम वेक्टर बी सी
represent the opposite direction. That is minus b. Vector BD define the opposite direction of vector B. Then triangle law of addition of vector. AD define AB plus BD. Vector AB plus BD by triangle law of addition of vector. Yes, vector AB आणि vector BD मध्ये AB चा टर्मिनल पॉइंट हा BD चा काय इनिशियल पॉइंट आहे, म्हणून by triangle law of addition of vector AD define addition of vector AB and BD. Note that AB is defined A bar plus BD is defined minus B bar. So that is minus A minus B. That define A minus B is subtraction of two vectors A and B. Subtraction of two vectors A and B. Noted? आता पहा नोट मध्ये पहिली नोट पहा. If vector A and B are acting simultaneously, then we use parallelogram law of addition of vector. टेबलचं उदाहरण तुम्हाला दिलं ते काय सायमल्टेनियसली आपण काय त्या दोन्ही ॲडजेसंटच्या साईडला टेबलच्या दोन्ही ॲडजेसंट साईडला आपण काय फोर्स ॲक्ट केला असता थर्ड फोर्स ॲक्ट झालेला आहे. तो कशावर डायगोनलवर ॲक्ट झालेला आहे आणि तो काय असेल ॲडिशन ऑफ फोर्स ॲक्टिंग ऑन दी ॲडजेसंट साईड्स ए अँड बी. यस, त्यामुळे सायमल्टेनियसली दोन्ही ॲट ए टाईम दोन्ही कॉर्नरच्या दोन्ही बाजूला आपण फोर्स ॲक्ट केला होता, म्हणून इथं पॅरलोग्राम लॉ आपण अप्लाय केला. परंतु पॅरलोग्राम लॉ केव्हा अप्लाय करायचं म्हटलं ए आणि बी ॲक्टिंग ऑन सायमल्टेनियसली. एकाच वेळेस जर दोन्ही फोर्स ॲक्ट होत असतील किंवा दोन्ही वेक्टर ॲक्ट होत असतील किंवा त्या लाईनच्या सपोर्टमध्ये मूव्ह होत असतील तेव्हा तेव्हा पॅरलोग्राम लॉ ॲक्ट करायचा आहे. पहिल्या नोटप्रमाणे लक्षात घ्या, इथं वेक्टर ए आणि बी आर ॲक्टिंग सायमल्टेनियसली दॅन वी यूज पॅरलोग्राम लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर. पॅरलोग्राम लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर सांगत असताना जो काय टेबलचं उदाहरण दिलं त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. द कॉर्नरच्या दोन्ही बाजूला दोन्ही ॲडजेसंट साईडला आपण काय ॲट ए टाईम फोर्स ॲक्ट केला असता. थर्ड डायगोनलवरती आपला काय तिसरा वेक्टर ॲक्ट झालेला आहे किंवा त्या डायगोनलवरती फोर्स ॲडिशनल फोर्स ॲक्ट झालेला आहे. तो कशाचा पहिल्या ज्या काय ॲडजेसंट साईडवरती जे काय फोर्स ॲक्ट केला होता ते कशावर ॲक्ट झाला डायगोनल साईडवरती ॲक्ट झाला. त्यावरून लक्षात आलेलं असेल ए आणि बी ॲक्टिंग सायमल्टेनियसली दॅन वी यूज पॅरलोग्राम लॉ. अँड ट्रायंगल लॉच्या डेफिनेशनवरून लक्षात आलेलंच असेल आता आपल्याला ए अँड बी आर ॲक्टिंग वन आफ्टर अनदर दॅन वी यूज ट्रायंगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर. लॉजिकली थिंकिंगनं आपण हे अप्लाय करणार आहोत पॅरलोग्राम लॉ आणि ट्रायंगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर. नेक्स्ट, adding vector to its opposite vector give 0 null vector. Yes, pq plus qp is 0 vector. Clear आहे इथं. pq आणि qp काय अपोजिट डायरेक्शन वेक्टर आहेत, म्हणजे pq काय रिप्रेझेंट होईल मायनस qp रिप्रेझेंट होईल. pq प्लस qp इज इक्वल टू मायनस qp प्लस qp काय होईल ते नल वेक्टर होईल. क्लिअरच आहे, ठीक आहे.
आता इथं पहा फोर्थ नोटमध्ये बघा, ट्रायंगल ABC, वेक्टर AC डिफाईन मायनस CA, वेक्टर AC डिफाईन मायनस CA, वेक्टर AB प्लस BC प्लस CA, वेक्टर AB प्लस BC प्लस CA is null vector since वेक्टर AB प्लस BC, वेक्टर AB प्लस BC, वेक्टर AB प्लस BC काय झाला, वेक्टर AB प्लस BC AC झाला, वेक्टर AC, आणि वेक्टर AC प्लस CA डिफाइन, वेक्टर AC डिफाइन माइनस CA प्लस CA माइनस CA, that is AA, or that is null vector, that is null vector. ठीक आहे, yes, प्लस CA ह्या लाईनला इथं मी एक्सप्रेस करतो, दॅट इज इक्वल टू काय होईल, मायनस CA, AC म्हणजेच काय असणार आहे, मायनस CA प्लस CA दॅट डिफाइन नल वेक्टर और A वेक्टर. ठीक आहे, दिस मीन्स दैट when the vector along the sides of triangle are in the order, their resultant is 0 as initial and terminal point becomes same. Initial and terminal point becomes same. बघा ह्या इथं ॲडिशन, वेक्टर AB प्लस BC प्लस CA, ह्या ॲडिशनमध्ये, ॲडिशन ऑफ 3 वेक्टर्समध्ये पहिल्या वेक्टरचा जो काही इनिशियल पॉईंट आहे तो तिसऱ्या वेक्टरचा काय टर्मिनल पॉईंट आहे. असं जेव्हा असेल तेव्हा त्या ॲडिशन ऑफ वेक्टर्स हे काय डिपेंड होईल, 0 डिपेंड होईल. हे ट्रायंगलसाठीच आहे. ठीक आहे, ही कंडिशन फक्त ट्रायंगलसाठी, ते एक्झाम्पलमध्ये सुद्धा आपल्याला उपयोगी पडणार आहे. ॲडिशन लॉ ऑफ वेक्टर कॅन बी एक्सपेक्टेड टू पॉलिगॉन, सिंपल आहे एक्झाम्पल इथं. त्या पॉलिगॉनसाठी सुद्धा डिफाईन झालेलं आहे. तर पॉलिगॉनला लक्षपूर्वक बघा, ट्रायंगल PQRचा विचार केला तर PR काय डिफाईन होईल, A प्लस B डिफाईन होईल. आता ट्रायंगल PRSचा विचार केला तर RS काय वेक्टर C रिप्रेझेंट झालेला आहे, आणि PR काय डिफाईन झालेलं आहे, A प्लस B डिफाईन झालेला आहे. तर ट्रायंगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर प्रमाणे वेक्टर PS काय डिफाईन होईल, वेक्टर PR प्लस वेक्टर RS, म्हणजेच काय असेल, A प्लस B प्लस C. आता ह्या ट्रायंगल PSTचा विचार केला तर ST वेक्टर D रिप्रेझेंट झालेला आहे, आणि साईड PS हे काय रिप्रेझेंट झालेलं आहे, A बार प्लस B बार प्लस C बार. तर ॲडिशन, ट्रायंगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर प्रमाणे वेक्टर PT काय डिफाईन होईल, वेक्टर PS प्लस वेक्टर ST. वेक्टर PS काय A प्लस B प्लस C आहे, आणि वेक्टर ST काय D आहे. म्हणून रिझल्टंट वेक्टर PT डिफाईन A बार प्लस B बार प्लस C बार प्लस D बार. Okay, this act on or define on polygon. Now properties of addition of vectors and scalar multiplication of vectors. Properties of addition of vectors and scalar multiplication of vectors. काय असेल पहा, फर्स्ट प्रॉपर्टी ॲडिशन ऑफ वेक्टर्स, A बार प्लस B बार इज इक्वल टू B बार प्लस A बार. काय असेल हे, कम्युटेटिव्ह लॉ. सेकंड प्रॉपर्टी असेल A बार प्लस B बार प्लस C बार, दॅट डिफाईन A बार प्लस B बार प्लस C बार. येस, त्यालाच काय म्हटलेलं आहे आपण, ॲसोसिएटिव्ह लॉ. त्यानंतर ना
ए बार प्लस 0 null vector or null vector plus vector A is defined A bar. So here null vector 0 is additive identity. Note that A bar plus minus A bar or minus A bar plus A bar is defined null vector. Yes, minus A bar is here additive inverse. ठीक है. Now next, fifth property. If A and B are two vectors and small n are scalars, then first m plus n, sum of two scalars multiplying a vector A is defined m A bar plus n A bar. आता पुस्तकामध्ये ह्याला डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ असं म्हटलेलं आहे, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. पण तो इथे हे डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ डिफाईन होत नाही. हे डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ हे काय क्रॉस प्रॉडक्ट आणि डॉट प्रॉडक्टमध्ये आपण डिफाईन करणार आहोत. इथं चुकून प्रिंट झालेला असणार आहे, पुस्तकामध्ये डिस्ट्रीब्युटिव्ह असं उल्लेख केलेला आहे. ठीक आहे. दुसरी प्रॉपर्टी आहे सेकंड, m into scalar multiplying by addition of two vector is sum of scalar multiplication by vector A plus scalar multiplication of vector B. Okay. Now third property, product of two scalar multiplying by vector is defined first scalar multiplying by second scalar multiplying by vector, also defined second scalar multiplying by first scalar multiplying by a vector. Okay, they are same meaning. Note that in addition of two vectors, specially note लक्षात घ्या, addition of two vectors A bar plus B bar is not equal to magnitude of A bar plus B bar is not equal to magnitude of B bar, or may not be इक्वल. ठीक आहे. आणि हे विशेष करून काय ट्रायंगलसाठी हे लक्षात घ्यायची गोष्ट, ट्रायंगलसाठी हे मॅग्निट्यूड हे डिफाईन होत नाही. आणखीन त्या व्यतिरिक्त any two vectors A and B determine a plane and vector A plus B and A minus B lies on the same plane. ते क्लिअरच असणार. ॲडिशन ऑफ टू वेक्टर या ज्या प्लेनवरती आहेत त्याच प्लेनवरती वेक्टर ए बी ज्या प्लेनवरती आहेत त्याच प्लेनवरती ॲडिशन ऑफ टू वेक्टर आणि सबट्रॅक्शन ऑफ टू वेक्टर रिप्रेझेंट असणार आहेत. ठीक आहे. they are along the same plane. ॲक्टिव्हिटी 2 डिफाईन करू इथं आपण पुस्तकामध्ये परत एकदा. ॲक्टिव्हिटी 2, अ क्वाड्रिलॅटरल PQRS
पी क्यू आर एस. ह्या क्वाड्रिलॅटरलला जर आपण डायगोनल जर ड्रॉ केले तर पी क्यू आर हे एक ट्रँगल तयार होते. तसंच पी एस क्यू हा एक दुसरा ट्रँगल तयार होतो. या आधारेच काय आपण हे ॲक्टिव्हिटी कंप्लीट करणार आहोत. क्यू आर प्लस आर एस, क्यू आर प्लस आर एस, क्यू आर प्लस आर एस. आता दुसरा ट्रँगल आहे क्यू आर एस. हा एक ट्रँगल इथे दिसतोय आपल्याला. ट्रँगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर जर इथं अप्लाय केलं तर काय क्यू आर प्लस आर एस डिफाईन क्यू एस, डिफाईन क्यू एस. हा काय होईल क्यू एस डिफाईन. पी क्यू प्लस क्यू आर, पी क्यू प्लस क्यू आर. पी क्यू बघा, पी क्यू आणि क्यू आर म्हणजे बघा पी क्यू आर हा एक ट्रँगल तयार आहे. पी क्यू आर. ट्रँगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर प्रमाण काय असेल पी क्यू प्लस क्यू आर डिफाईन पी आर, डिफाईन दॅट इज पी आर. थर्ड ॲक्टिव्हिटीकडे बघा तुम्ही. पी एस प्लस एस आर, पी एस प्लस एस आर प्लस आर क्यू ऑफ द पी एस प्लस एस आर. पी एस प्लस एस आर ते काय डिफाईन होईल, काय डिफाईन होईल पी आर डिफाईन होईल, पी आर डिफाईन होईल. आणि पी आर प्लस आर क्यू, पी आर प्लस आर क्यू हे पी एस प्लस एस आर काय डिफाईन झालेलं आहे पी एस प्लस एस आर हे पी आर डिफाईन झालेलं आहे. पी आर, पी आर प्लस आर क्यू, पी आर प्लस आर क्यू काय डिफाईन होईल पी क्यू डिफाईन, पी क्यू डिफाईन. याच पद्धतीनं राहिलेले तिन्ही ॲक्टिव्हिटी तुम्ही कंप्लीट करू शकता. ठीक आहे.